मी उल्हास यशवंत तुयेकर गोवा राज्य विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने परमेश्वरास स्मरून शपथ घेतो। मी गंभीरपणे प्रतिज्ञा करतो, विधीद्वारा स्थापित भारतीय संविधानाप्रती अनन्य श्रद्धा व निष्ठा बाळगेन। भारतीय सार्वभौमत्वाचे आणि भारतीय एकतेचे निर्धाराने रक्षण करीन आणि जे कर्तव्य आता मला प्राप्त होत आहेत ते प्रामाणिकपणे पार पाडीन। श्री यूरी आलेमांव।